त्रास काय होत होता तुम्हाला? माझ्या पूर्ण बॉडीला सूज यायची. घ्यायची गोळी, पेन क्लिअर गोळी घ्यायची, डॉक्टरांकडे जायची, फॅमिली डॉक्टर त्यांच्याकडे जायची, गोळ्या वगैरे घ्यायची, तेवढ्यापुरतं फरक पडायचा. मग MRI काढायला लावला. मग इथं आल्यानंतर मागच्या सोमवारी आले मी. 9 तारखेला आली. चेक केलं. मला आल्या भीती वाटली होती. ते सरांनी पाहिलं ते पेशंट मी, तर मला माझ्या मनाला भीती वाटली. पण मग सरांचं आणि माझ्या मुलाचं बोलणं झालं. मग 7 दिवसाची तर मला थेरपी करावं लागेल बा. मग केली ती थेरपी. मला 90% फरक वाटतोय. फक्त हाय थोडी सूज या हाताला, त्या तर गोळ्या औषधाने जाईल. पण मग मला एकदम फ्री झाली मी आता. माझं दुखत नाही असंच झालेलं आहे. पूर्ण शरीराचे मालिश केल्यानंतर ते सगळं बॉडी हे केल्यानंतर पूर्ण मला एकदम फ्रेश वाटतंय आता. आता बघून त्याने मला ही इच्छा द्यावी की आता सरांच्या इथून गेल्यानंतर मी आषाढीला परत पायी जाणार आहे.